नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आणि खूप छान वाटतं रेसिपी करायलाही. आणि आज आपण दाखवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा असा पराठा. आणि पराठ्यामध्ये आपण फिलिंग टाकणार आहोत बटाटा, गाजर आणि कोबी आहे, बारीक एकदम किसून घ्यायचा. आणि उकडलेला बटाटा घेणार आहोत त्याच्यामध्ये. जसं मुलांच्या आवडीच्या ज्या भाज्या असतील तर बायकांचे म्हणजे आयांचे जे प्रयत्न असतात की काहीतरी त्यांच्या पोटात व्यवस्थित जायला पाहिजे. आणि पराठ्याचा प्रकार तर अतिशय सुंदर आहे एकदम, की ब्रेकफास्टला खा, लंच, डिनर कधीही खाऊ शकतो आपण. आणि खूप हेवी असतो की एक जरी पराठा व्यवस्थित, कारण तो जाड असतो तर तो खाल्ला की व्यवस्थित पोट भरलं जातं. अगदी डब्यात टिफिनला वगैरे पण मुलांना देऊ शकतो. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण पॅनमध्ये अगदी थोडंसं 1 चमचा तेल घालणार आहोत. तर आपण टाकणार आहोत त्याच्यात थोडंसं किसलेलं आलं आहे आणि थोडंसं लसूण आहे. 1/2 चमचा रेड काश्मीरी मिरची पावडर, 1/2 चमचा हळद आहे, धणा जिरा पावडर आहे, आमचूर पावडर घालणार आहोत त्याच्यात. आणि हे परतून काढलं की आपण गॅस काढून टाकायचा. फक्त एवढ्याचसाठी आपल्याला गॅस वापरायचा आहे, भाज्या शिजवून काही घ्यायच्या नाहीये. आता आपण याच्यामध्ये एक एक प्रकार घालणार आहोत. हा किसलेला बटाटा आहे. बटाटा व्यवस्थित किसून घेतला की आपल्याला पराठ्यात भरायला खूप सोपा जातो. आणि भाज्यांचं काही कमी जास्त प्रमाण कसंही करू शकतो, त्याचं काही प्रमाण नाहीये. हा कोबी आहे, गाजर आणि कोबी घेतलाय. वटाणे उकडून घातले तरी चालतात, मटार जे असतात ते खूप छान लागतात त्याने पण आपल्या घरात ज्या भाज्या असतील तर त्या वापरायच्या. चवीनुसार मीठ घालायचंय. एक आंबट गोड चवीसाठी लिंबाचा रस घालते. आता हा एकदम बारीक चिरलेला कांदा आहे, कच्चाच घालणार आहे मी, खूप छान लागतो. आणि भरपूरशी कोथिंबीर, की आपलं हे पराठ्याचं सारण तयार झालेलं आहे. परत ठेवली आहे. तर पराठ्याबरोबर खाण्यासाठी चटणी करणार नाही, आपण टोमॅटोची भाजी करणार आहोत. म्हणजे टोमॅटोची त्याला चटणी पण म्हणता येईल. तर जी आपण नॉर्मल घरी करतो ती बनवणार आहे, आंबट गोड चवीची. ती खूप छान लागेल एकदम. पण 1 चमचा तेल घातलंय. राई जिऱ्याची फोडणी घालणार आहोत त्याला. कढीपत्ता आणि एक बारीक मिरची आहे, हिरवी मिरची घेतली आहे. हे 2 टोमॅटो घेतलेत, त्या अंदाजाने आपण मसाला घालूया. हळद घालायची फक्त, लाल काश्मीरी मिरची पावडर, ही आहे धणा जिरा पावडर. आणि हे झाल्यानंतर टोमॅटो घालायचं त्याच्यात. पेस्ट राहिली आपली ती टाकूया थोडीशी. कांदा, टोमॅटो चांगला शिजेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायची ती. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. पराठ्याबरोबर खाण्यासाठी तर अतिशय मस्त. आपण नॉर्मल चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे, थोडंसं कडक ठेवलेलं आहे मी, एकदम मऊ असं नाही ठेवलंय. तर आपण आता पराठा करायला घेऊया. खूप छोटा गोळा घेते आणि मी त्याच्यात कसं करणार आहे दाखवते. आपण एक छोटी चपाती लाटून घेतली आहे आणि बाजूला ठेवायची. सेम तशीच आपण अजून एक करायची आहे. पराठ्याचं हे जे मिश्रण आहे, सारण आहे, ते आपण भरणार आहोत. ही दुसरी जी आहे लाटलेली ती आपण याच्यावर ठेवूया. आणि साईडने आपण दाब द्यायचा, ह्याला पूर्ण बंद करायचे आहेत कडा. आता ही उरलेली जी साईडची कडा आहे ती पण ह्याच्यावर आपण दुमडून घ्यायची आहे, की मिश्रण अजिबातच बाहेर येणार नाही. आणि आता आपण पीठ ठेवून हळूहळू ती अलगद हाताने लाटायची आहे. पराठा थोडासा जाड असतो, आपल्याला जसा हवा एका बाजूला मी तवा तापत ठेवलेला आहे. थोडंसं खाली तेल सोडते त्याच्यावर आणि आपण हा पराठा
छान सगळ्या बाजूनी शेकायचा आणि नंतर मग उलटायचं. एक बाजू भाजून झाल्यानंतर आपण थोडंसं याच्यावर बटर टाकूया. खूप सुंदर लागते एकदम. आणि मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आपल्याला. पराठा झालेला आहे आणि आपण तो काढून घेऊया. आपण दुसरा जो करतोय तो चीज घालून करतोय पराठा. हे मिश्रण पूर्ण असं पसरवून घ्यायचं एकदम. ही स्लाइस अशी ठेवल्यानंतर दुसरी चपाती जी आहे ती ह्याच्यावर परत ठेवून बंद करायचंय आणि मगाशी जसं आपण लाटून घेतलं त्याच पद्धतीने लाटायचंय. पुन्हा एकदा ही कडा मी परत दुमडतेय वर. तेल घातलंय मी खाली आणि आता आपण हाही पराठा छान शेकून घेऊया. अतिशय छान पद्धतीने चीज असतं ते त्याच्यात मस्त मेल्ट होतं आणि मस्त खरपूस भाजून घ्यायचा. खूप छान असं झालेला आहे हा पण पराठा. आणि खूप भरपूर मस्त बटर देऊन मुलांच्या आवडीचा चीज पराठाही आपला तयार झालेला आहे. कोणत्याही वेळी खाण्यासाठी असा मस्त पराठा आपण बनवून दाखवलेला आहे. सोबत दही आहे आणि टोमॅटोची एक मस्त अशी काय म्हणता येईल आंबटगोड चटणी. तर अजून काय हवंय खायला तर कधीही कुठल्याही वेळी करून खाऊ शकतो असा मस्त पराठा करून दाखवलेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.